नमस्कार, मी सुप्रिया. माझ्या चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत बेसन लाडू. मी इथे 1 किलो बेसन लाडूसाठी अर्धा किलो तूप, अर्धा किलो पिठी साखर आणि ड्रायफ्रुट्स घेतले आहे. तुम्ही तुपाऐवजी वनस्पती डालडाही वापरू शकता. मी इथे बेसनाच्या लाडूसाठी 1 किलो चणा डाळ घेतली आहे. लाडूसाठी लागणारं पीठ नेहमी जाडसर दळून आणावं, म्हणजे लाडू दाणेदार होतात आणि टाळ्यालाही चिपकत नाही. ही डाळ आपण मंद आचेवर 15 ते 20 मिनिटं भाजून घेऊ. रेडीमेड पीठ वापरू नका, घरी बनवलेलं पीठ वापरा, म्हणजे लाडू छान चवदार लागतील. डाळ आपण छान गोल्डन भाजून घेऊ. डाळ करपू देऊ नका, नाहीतर लाडू करपट लागतील. आता आपली डाळ भाजून झाली आहे. कढईत तूप घेतलं आहे. आता आपण त्याच्या ड्रायफ्रुट्स फ्राय करून घेऊ. ड्रायफ्रूट फ्राय झालेले आहे, ते प्लेटमध्ये काढून घेऊ. आता आपण कढईत अजून थोडं तूप घालू. आता आपण बेसन घालून घेऊ. आपण छान मंद गॅसवर भाजून घेऊ. आता आपण हे पीठ हलकं सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घेऊ. याच्या गुठल्या व्यवस्थित मोडून घेऊ. आता आपण याच्यात अजून थोडं तूप घालून घेऊ. जसं जसं आपण भाजत जाऊ तसं तसं बेसन हलकं होत जाईल. या बेसनचा भाजताना छान खमंग वास सुटलेला आहे. आता आपल्या बेसनला छान कलर आलेला आहे. आपण अजून थोडं तूप घालून घेऊ. तूप थोडं थोडंच घालायचं, नाहीतर जास्त होईल. हे आपलं पीठ भाजून झालेलं आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही अजून तूप घालू शकता. मी अर्धा किलो तूप घेतलं होतं, त्याच्यातलं एवढं बाकी आहे. हे बेसन आपण परातीत काढून घेऊ. थंड झाल्यावर इथे आपलं बेसन थंड झालेलं आहे. आता आपण त्याच्यात पिठी साखर घालून घेऊ. आपण फ्राय केलेले ड्रायफ्रुट्स घालून घेऊ. आता आपली बेसनमध्ये साखर व्यवस्थित मिक्स करून झालेली आहे. आपण जे अर्धा किलो तूप घेतलं होतं, त्याच्यातलं एवढं तूप शिल्लक राहिलं होतं. तर हे जरा मिश्रण
इतकं वाटत आहे, तर मी 2 ते 3 चमचे तूप घालत आहे. हा आपला एक लाडू तयार आहे. असेच आपण सर्व लाडू बनवून घेऊया. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.